तीळ आणि गुळाचे लाडू सर्वांनाच आवडतात, बनवायला देखील अत्यंत सोपे आहेत, शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आहेत, कॅल्शियमचं भरपूर प्रमाण याच्यामध्ये आहे। तर असे हे आरोग्यदायी लाडू हे नेहमीच खायला हवेत। तर पौष्टिक असे तिळगुळाचे लाडू बनवायला सुरुवात करूया। त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। साहित्य एकदम सोपं आहे। तर पहिले घेतलेला आहे 1 चमचा तूप, 1 वाटी तीळ अंदाजे 250 ग्रॅम आहेत आणि गूळ देखील मी इथे 250 ग्रॅम घेतलेला आहे। इथे मी चिक्कीचा गूळ वापरलेला नाही आहे, रेग्युलर आपण घरामध्ये जो गूळ वापरतो तो वापरून आपण लाडू बनवणार आहात आणि त्याने देखील खूप छान लाडू बनवू शकतात। तर सगळ्यात आधी पॅन गरम करून ठेवलेली आहे, गॅस लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला तीळ भाजायचे आहे। तीळ टाकल्याच्या नंतर आपल्याला हे कंटिन्यू असे मिक्स करत राहायचे आहे, त्याच्यामुळे ते सगळीकडनं व्यवस्थित भाजले जातात आणि गॅस बारीक ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आतून असे खरपूस भाजले जातात। लो फ्लेमवर आपण 5 ते 7 मिनिट इथे कंटिन्यू भाजत आहोत। तीळ जसे भाजायला लागतात तसं त्यांचा तडतडल्याचा आवाज इथे यायला लागलेला आहे आणि साईज जी आहे तिळांची ती देखील फुलल्यासारखी आपल्याला इथे दिसत आहे। तर हे पूर्ण भाजलेले आहेत, तर आपण हे काढून घेऊया। त्यानंतर 1 चमचा तूप आपण पॅनमध्ये टाकलेला आहे आणि सगळीकडून फिरवून घेतलेला आहे, जेणेकरून गूळ जो आहे खाली चिकटणार नाही। तर आता गूळ ॲड करूया। तेलाचा किंवा तुपाचा देखील आपण इथे वापर करू शकतो। तेल किंवा तूप वापरल्यामुळे काय होतं, लाडू बनवल्याच्या नंतर त्यांना अशी छान चमक येते। गूळ टाकल्याच्या नंतर हे आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे गॅस जो आहे आपल्याला लो फ्लेमवर ठेवायचा आहे, त्याच्यामुळे काय होईल, गूळ व्यवस्थित मेल्ट होईल। 2 छोटे चमचे आपण इथे फक्त पाणी ॲड करणार आहोत, कारण गूळ जो आहे आपल्याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे एकसारखा तो मेल्ट झाला पाहिजे, जळायला नको, म्हणून आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत। 7 ते 8 मिनिट कंटिन्यू आपण लो फ्लेमवर गूळ मिक्स करून घेत आहोत आणि इथं गुळामध्ये खडे जे आहेत पूर्णपणे वितळलेले आहेत। आता हा कितपत मेल्ट करायचा याचं देखील प्रमाण आहे। पाक जर आपला जास्त शिजला तर लाडू जे आहेत एकदम कडक होतात, दाताने देखील आपल्याला तुटत नाही। तर याचं देखील प्रमाण आहे, ते पण आपण पाहूया। इथे गूळ पूर्ण वितळलेला आहे, त्यानंतर गुळाला उकळी यायला लागली आणि उकळी यायला लागली की आपला पाक लवकर तयार होतो। उकळी आल्याच्या नंतर जवळपास 2 मिनिट गूळ आपला उकळत आहे आणि आपण मिक्स करत आहोत। इथे कलर देखील चेंज झालेला आहे, तर आपण टेस्ट करूया। पाकाचे थोडेसे ड्रॉप पाण्यामध्ये टाकायचे आहे। हे थोडंसं थंड झालं की आपली याची गोळी बनते की नाही आपल्याला चेक करायचं आहे। जर गोळी बनली तर आपला पाक जो आहे तो रेडी झाला असं समजायचं। पाक जो आहे आपला परफेक्ट झालेला आहे। पाकाचा जर इथे तुकडा पडायला लागला तर लाडू जे आहे अतिशय कडक होतात, त्याच्यामुळे इथे लवचिकपणा जो दिसत आहे तो परफेक्ट आहे। लाडूही आपले एकदम व्यवस्थित बनले जातात। तर पाक रेडी आहे, तर आपण याच्यामध्ये तीळ मिक्स करूया। त्याचबरोबर जर भाजलेले शेंगदाणे तुम्हाला आवडत असेल तर साल काढून त्याचे जाडसर असे तुकडे करून ते देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता। आता यापेक्षा जास्त पाक आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे, तर इथून पुढची प्रोसेस जी आहे आपल्याला पटपट करायची आहे। तीळ मिक्स झाले प्रॉपरली मग लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण एकदा का थंड झालं तर लाडू वळणं थोडंसं मुश्किल होतं, त्याच्यामुळे सगळं मिक्स झालं की लगेच आपण गॅस बंद करणार आहोत। व्यवस्थित मिक्स झालेलं आहे सगळं, तर आपण गॅस बंद करूया। गॅस बंद केल्या केल्या हे मिश्रण खूपच गरम असतं, आपण लाडू बांधू शकत नाही, तर हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे। मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे। तोपर्यंत मी इथे एक थोडासा पीस एका काचेच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे, तो लवकर थंड होईल आणि आपले लाडू परफेक्ट बनत आहेत की नाही हे आपल्याला समजेल। काचेच्या भांड्यात ठेवलेलं हे मिश्रण एकदम थोडं आहे आणि ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये एक चिकटपणा जाणवत आहे, तर याचे लाडू जे आहे परफेक्ट बनू शकतात। जर पाक कमी शिजलेला असेल तर इथे गोळा बनणार नाही, आणि जर असं वाटलं तर पुन्हा हे मिश्रण गॅसवर ठेवून तिथल्या तिथे आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे। तर हे खूप गरम असल्यामुळे हाताने बांधू शकत नाही, त्याच्यामुळे मी त्या पॅनमध्येच थोडं थोडं साईडला लाडूच्या आकाराचे बांधता येतील असे पोर्शनमध्ये हे डिवाईड करत आहे, त्याच्यामुळे ते थंड व्हायला थोडंसं मदत होईल आणि लाडू जे आहे ते पटपट वळले जातील। आता हे थोडंसं मी थंड झालेलं आहे, तर हाताला थोडंसं तेल किंवा तुपाचा हात घ्यायचा आहे आणि त्याच्यावर हे अलगद हे घ्यायचं आहे। या पद्धतीने करायचं आहे, त्याच्यामुळे काय होईल, आकारही लाडूंना छान येतो, थंड होतात हवेत आणि हात भाजले जात नाही। हे असं केल्यामुळे हे थंड होतात आणि प्लेटमध्ये जेव्हा आपण बनवून ठेवतो तेव्हा त्याचा शेप चेंज होत नाही। लाडू आपला तयार आहे, तर याच पद्धतीने राहिलेले लाडू देखील आपण बनवून घेणार आहोत।
लाडू बनवताना मिश्रण जर थंड झालं आणि लाडू बनवणं जर मुश्किल झालं तर काय करायचं आहे, मीडियम फ्लेमवर हलकंसं गरम करायचं आहे मिश्रण. थोडंसं मेल्ट व्हायला लागलं की गॅस लगेच बंद करायचा आहे आणि पुन्हा गरम गरम लाडू मिक्स करून बांधायचे आहे. लाडू देखील आता बनवून झालेले आहे. आता त्यानंतरचं काम म्हणजे चिकट भांडी साफ करणं. तर त्यासाठी सुद्धा एक ट्रिक आहे. काय करायचं आहे, पॅनमध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे, त्यात चमचे वगैरे टाकायचे आहे. पाणी थोडंसं कोमट झालं की गॅस बंद करायचा आहे. पूर्ण गूळ गरम पाण्यामुळे मेल्ट होईल आणि भांडी देखील स्वच्छ होतील. तिळाचे बनवलेले लाडू किती छान झालेले हे पाहूया. हे लाडू शक्यतो हाताने तुटत नाही, तर एकदाने दाताने तोडायचे आहेत. एकदा दाताने तोडल्याच्या नंतर त्याचे इझिली 2 तुकडे होत आहेत, म्हणजे एकदम छान झालेले आहेत हे. नाहीतर पाक जर एकदम कडक झाला तर दाताने तोडल्याच्या नंतरही हे खायला अतिशय कडक लागतात. तर हे झाले आहेत आपले परफेक्ट लाडू. हिवाळ्यामध्ये खायला अत्यंत फायदेशीर असलेले तिळाचे लाडू आपले तयार आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे येणाऱ्या नवीन रेसिपीसुद्धा तुम्हाला पाहू शकाल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.